त्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आदरणीय रामशे ठाकूर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचा भेट चिंतन करण्यासाठी आलेल्या राजकीय सामाजिक शैक्षणिक कला आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं सा या विठ चिंतन सोहळ्या निमित्तानं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम् चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनम् चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं चिरञ्जीव कुरु पुण्य वर्धनम् चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनम् सुदिनं सुदिनं जन्मदिनम् तव भवतु मङ्गलम् जन्मदिनम् विजयी भव सर्वत्र सर्वदा विजयी भव सर्वत्र सर्वदा जगति भवतु तव सुयशोगानं जगति भवतु तव सुयशोगानं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम् आल्या उपस्थित आपण सर्वांना मी विनंती देखील करतो की बरोबरच त्याच्या डावी बाजूला आपण सर्वांची अल्पपराची व्यवस्था ठिकाणी केलेली आहे त्याचा देखील आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा नमस्कार लोकनेते माझे खासदार आदण्य रामशेव ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं स्वागत नमस्कार सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम लोक माझी खासदार आदरणीय हॅलो सर्वेश हॅलो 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 नमस्कार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचं बिडे चिंतन करण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सन्मान्य आणि त्याचबरोबर सन्मान्य परिवहन व्यवस्थापक गावडेसर सर या ठिकाणी आपण झालेले सन्मान्य शेटे साहेब सर सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम् चिरञ्जीवकुरु वर्धनम् चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनम् चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनम् चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनम् सुदिनम् सुदिनम् जन्मदिनम् तव भवतु मङ्गलम् जन्मदिनम् विजयी भव सर्वत्र सर्वदा विजयी भव सर्वत्र सर्वदा जगति भवतु तव सुयशोगानं जगति भवतु तव सुयशोगानं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम् सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनम् सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं नमस्कार लोकनेते माझी खातर आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अभिठ चिंतन सोहळ्यानिमित्तानं आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी हृदय शिक्षण संस्थे